सभागृहाच्या प्रवेशद्वारापासूनच उत्सवाचा थाट अनुभवायला मिळत होता। सभागृहात वाचक, हितचिंतक, जाहिरातदार, लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते आणि कोकणसादवर निस्सीम प्रेम करणाऱ्या नागरिकांची विक्रमी गर्दी उसळली होती। प्रत्येक हस्तांदोलनात आपुलकी, प्रत्येक शुभेच्छेत विश्वास आणि प्रत्येक टाळीत कोकणसादच्या यशस्वी प्रवासाला मिळालेली उत्स्फूर्त दाद जडलेली होती। तर स्टेजवर शुभेच्छांच्या पुष्पगुच्छांचा अक्षरशः ढीग साचला होता। हा केवळ वर्धापन दिन नव्हता, तर कोकणसाद आणि जनतेतील अतूट नात्याचा भव्य, दिमागदार आणि अविस्मरणीय सोहळा होता। दैनिक कोकणसादचा 37वा वर्धापन दिन मोठ्या दिमाखात साजरा झाला। कोकणसादचे संपादक संचालक संजय ढवळीकर आणि मुख्य संपादक सागर चव्हाण यांच्या सक्षम नेतृत्वाखाली वर्धापन दिनाचा सोहळा केवळ कार्यक्रम न राहता तो कोकणसाद परिवाराचा भव्य उत्सव ठरला। सभागृहातील प्रत्येक आसन भरलं होतं। उभे राहून कार्यक्रम पाहणाऱ्यांची संख्या मोठी होती। प्रत्येक क्षण कॅमेऱ्यात कैद होत होता। प्रत्येक टाळी कोकणसादच्या कार्याला मिळालेल्या जनमान्यतेची साक्ष देत होती आणि प्रत्येक शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी नवी ऊर्जा देत होती। या संपूर्ण सोहळ्याचं नियोजन, आयोजन आणि यशस्वी अंमलबजावणी अत्यंत नेटनेटकेपणानं पार पडली। स्टेजवर सतत शुभेच्छांचा वर्षाव सुरू होता। एका मागोमाग एक मान्यवर येत होते, पुष्पगुच्छ देत होते। आणि काही क्षणातच व्यासपीठावर पुष्पगुच्छांचा अक्षरशः डोंगर उभा राहिला। हा केवळ फुलांचा ढीग नव्हता, तर गेल्या काही वर्षात कमावलेल्या विश्वासाचा, प्रेमाचा आणि सन्मानाचा जिवंत पुरावा होता। शिस्त, नियोजन, आदरातिथ्य आणि आत्मीयता यांचा सुंदर संगम प्रत्येक क्षणी अनुभवायला मिळाला। आजचा उत्सव हजारो वाचक, हितचिंतक आणि जाहिरातदारांनी कोकणसादवर दाखवलेल्या विश्वासाचा भव्य सोहळा होता। प्रेम, विश्वास आणि जनतेच्या पाठबळावर उभा असलेला हा प्रवास पुढेही अशा जोमानं सुरू राहील, याची प्रचिती या गर्दीनं आणि शुभेच्छांच्या वर्षावानं पुन्हा एकदा दिली।